बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया। क्या पता। अरे मम्मी एका जॅकेटनेच Happy birthday to you. Happy birthday to you. Hi guys, we are at Surat. What's up? What's up? Yes, vlog, yeah. B-rolls. जय श्री राम। लंच आलेलं आहे आणि आता आम्ही क्रॉस केली आहे गुजरात बॉर्डर. तर आम्ही राजस्थान आलोय पण ट्रेन चुकीची गेली आहे आणि मागे बघा केरलाला आलो आम्ही. चालेल ना ब्लॉग जायला, चालेल ना. बा एवढं पण नाही चाललं, फेस ब्लर करते. फायनली पोहोचलोय आता भगत की कोठीला. तर बघू इकडून कशी सोय आहे आणि लवकरच करू 31st नाईट आहे आज आणि निघूया. चला एन्जॉय करू आपण. राजस्थानमध्ये पाणी भेटले आम्हाला. ब्लॉगर भाई हाय कर ब्लॉगर. व्हॉट्सअप सबस्क्राईब निमिष खोत. लास्ट पाणी पितोय मी. संपलं शेवटची बॉटल. पॅकेज वगैरे ठेवून झालंय आणि आम्ही आता निघतो भगत की कोठीवरून. नंतर जाऊ आमच्या हॉटेलमध्ये, चंद्रा ग्रँड आहे. बघूया आज 31st खूप तगडा होणार आहे कारण की आज DJ नाईट वगैरे पण आहे आणि एवढे मित्र असताना तर ऑफकोर्स चांगली होणार आहे 31st नाईट. चलो बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया। तर पोचले हॉटेलवर चंद्रा ग्रँड. स्टेशनपासून खूप लांब आहे पण ठीक आहे. बघू आतमध्ये वगैरे कसे चांगले रूम्स आहेत का. थंडी तर बरीच आहे, 20 डिग्री सेल्सिअस आहे आता. नहीं है व्यू नहीं है कि आणि आता आम्ही निघतोय एका फोर्टवरती. कुठला फोर्ट आहे, कसा आहे, कसं जाणार वगैरे ते तुम्हाला तिकडे जाऊनच कळेल.